गुड मॉर्निंग स्टुडंट्स. स्टार्टिंग विथ द एसी मशीन्स. एसी मशीन्समध्ये बेटा आता पुढचा कन्सेप्ट चालू होईल तो म्हणजे आहे स्पीड कंट्रोल मेथड्स. दिसतं ना कुठले बेटा? स्पीड कंट्रोल मेथड्स. ठीक आहे. स्पीड कंट्रोल मेथड आधी सगळं तुम्हाला एक्सप्लेनेशन करून देतो, मग त्याची लिखापडी बघू बेटा आपण. ठीक आहे. स्पीड कंट्रोल मेथड्स आहे बेटा माझे दोन भागात डिवाइड करतात. स्पीड कंट्रोल टू द स्टेटर साइड आणि स्पीड कंट्रोल टू द रोटर साइड. म्हणजे काय, मला ॲक्च्युली मोटरीचा काय करायचं आहे तर स्पीड कंट्रोल करायचा. मग हे कंट्रोल करण्यासाठी माझ्याकडे दोन पद्धती आहेत. स्पीड कंट्रोल टू ऑन द स्टेटर साइड आणि अजून स्पीड कंट्रोल ऑन द रोटर साइड. स्पीड कंट्रोल ऑन द स्टेटर साइड पुन्हा माझं तीन भागात डिवाइड आहे. बाय चेंजिंग द सप्लाय व्होल्टेज, त्याला अजून एक नाव आहे स्टेटर व्होल्टेज कंट्रोल. त्याला अजून एक काय नाव आहे स्टेटर व्होल्टेज कंट्रोल. सेकंड आहे बाय चेंजिंग द नंबर ऑफ पोल्स आणि थर्ड आहे बेटा बाय चेंजिंग द फ्रिक्वेन्सी. स्पीड कंट्रोल मेथड ऑन द रोटर साइड पुन्हा माझं तीन भागात आहे. रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल, सेकंड आहे कॅस्केड कंट्रोल आणि अजून एक ईएमएफ इंजेक्शन मेथड. याच्यापैकी कॅस्केड कंट्रोल आणि ईएमएफ इंजेक्शन मेथड तुम्हाला नाही आहे, रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल आहे. म्हणजे आपल्याला 1, 2, 3 आणि 4 या चार मेथड्स आपल्याला बघायचे. ठीक आहे. सगळ्यात पहिले मी आज तुम्हाला या तीन घेऊन घेणार आहेत. ही मेथड मी उद्या घेईन. कुठली बेटा? रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल उद्या शिकू. ठीक आहे. बरं आता सगळ्यात पहिले स्पीड कंट्रोल मेथड ऑन द स्टेटर साइड बाय चेंजिंग द सप्लाय व्होल्टेज और बाय चेंजिंग द स्टेटर व्होल्टेज कंट्रोल. काय होतं बेटा याच्यामध्ये? सगळ्यात पहिले जर माझा स्पीड व्होल्टेज म्हणजे व्होल्टेजच्या हिशोबाने मला स्पीड चेंज करायचं. नावातच मिनिंग बाय चेंजिंग द सप्लाय व्होल्टेज. माझं मिनिंग काय? स्पीड चेंज करायचा आहे. कशाचा? मोटरीचा. ठीक आहे. मग सप्लाय व्होल्टेज चेंज करायचा, ऑटोमॅटिक माझा सिंक्रोनस स्पीड चेंज होईल. आता हे दिसतंय मी इथे रिलेशन घेतलंय. दोघांमध्ये रिलेशन काय बेटा? व्होल्टेज आणि सिंक्रोनस स्पीड. कुठल्या प्रोपोर्शन मध्ये? डायरेक्टली प्रोपोर्शन मध्ये. म्हणजेच काय? डायरेक्टली प्रोपोर्शन मध्ये इन्व्हर्सली प्रोपोर्शन सगळ्यांना माहिती आहे. व्होल्टेज जर वाढलं तर सिंक्रोनस स्पीड पण साहजिक काय बेटा? वाढेल. व्होल्टेज जर कमी झालं तर सिंक्रोनस स्पीड पण काय बेटा? साहजिक काय होऊन जाईल? कमी होऊन जाईल. म्हणजे ऑटोमॅटिकली स्पीड पण माझा काय होऊन जाईल? कमी होऊन जाईल. लक्षात आलं की बाबा रे व्होल्टेज बाय चेंजिंग द सप्लाय व्होल्टेज. मग बाय चेंजिंग द सप्लाय व्होल्टेज मध्ये काय सांगायचं? ॲज द सिंक्रोनस स्पीड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द व्होल्टेज. हेन्स इफ यू इन्क्रीज द व्होल्टेज द सप्लाय हेन्स इफ यू इन्क्रीज द व्होल्टेज the synchronous speed also increases or the speed also increases. If you decrease the voltage the speed also decreases. हा बेसिकली कुठे यूज करतात बेटा माहिती का? फॅन्स, ब्लोअर्स. कुठे वापरतात? त्याचे ऍप्लिकेशन कुठे? फॅन्स आणि ब्लोअर्स. सिंपल एकदम, अवघड नाही बेटा. हा कन्सेप्ट एकदम सोपा आहे. इकडच्या साईडला बाय चेंजिंग द नंबर ऑफ पोल्स. आता जर बघितलं पोल्स आणि सिंक्रोनस स्पीड, आता पुन्हा आपल्याला माहिती रिलेशन NS इज इक्वल टू 120/P. हे रिलेशन माहिती आहे. या रिलेशनकडे बघून आपल्याला काय लक्षात येत आहे की पोल्स आणि सिंक्रोनस स्पीड कुठल्या प्रोपोर्शन मध्ये? इन्व्हर्सली प्रोपोर्शनल मध्ये. म्हणजे NS इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द काय बेटा? पोल्स. ठीक आहे. म्हणजेच जर मी पोल्सची संख्या वाढवली, ठीक आहे, नीट लक्ष द्या, पोल्सची संख्या वाढवली तर ऑटोमॅटिकली सिंक्रोनस स्पीड माझा काय होईल बेटा? कमी होईल. इन्व्हर्सली ना, उलट घडतं राईट. जर पोल्सची संख्या मी कमी केली तर माझा सिंक्रोनस स्पीड काय होईल बेटा? वाढेल. तर तुमचा सिंक्रोनस स्पीड काय होईल बेटा? वाढेल. म्हणजे पोल्स वाढवले, सिंक्रोनस स्पीड कमी झाला. पोल्स कमी झाले, सिंक्रोनस स्पीड वाढला. ठीक आहे. उलट का? कुठल्या प्रोपोर्शन मध्ये? पोल्स आणि सिंक्रोनस स्पीड इन्व्हर्सली प्रोपोर्शन मध्ये. बाय चेंजिंग द थर्ड कन्सेप्ट आहे बाय चेंजिंग द फ्रिक्वेन्सी. बाय चेंजिंग द फ्रिक्वेन्सी. आता पुन्हा सिंक्रोनस स्पीड आणि फ्रिक्वेन्सी मध्ये काय? कुठल्या प्रोपोर्शन मध्ये बेटा? डायरेक्टली प्रोपोर्शन मध्ये. कुठल्या प्रोपोर्शन मध्ये? डायरेक्टली. म्हणजेच काय? सिंक्रोनस स्पीड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द सिंक्रोनस स्पीड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द फ्रिक्वेन्सी. म्हणजे जर मी फ्रिक्वेन्सी वाढवली तर सिंक्रोनस स्पीड पण माझा वाढला जाईल. जर मी फ्रिक्वेन्सी कमी केली तर सिंक्रोनस स्पीड पण माझा कमी होईल. तर माझा सिंक्रोनस स्पीड पण माझा काय बेटा? कमी होईल. कळालंय? ठीक आहे. कन्सेप्ट काही अवघड नाहीये, सोपे कन्सेप्ट आहेत. ठीक आहे. कन्सेप्ट काही अवघड नाहीये, कन्सेप्ट एकदम सोपे बेटा. ठीक आहे. ओके, हे माझं एक्सप्लेनेशन झालं. ठीक आहे. हे काय माझं एक्सप्लेनेशन झालं. कसं एक्सप्लेन केलं कळालं? मेन काय? कुठल्या प्रोपोर्शन मध्ये ते बघा. ज्या प्रोपोर्शन मध्ये त्याच्या हिशोबाने माझं एक्सप्लेनेशन चालतं. ज्या इन्व्हर्सली असेल तर उलट घडेल. डायरेक्टली असेल तर हे एक वाढलं दुसरं पण वाढेल, एक कमी झालं दुसरं पण कमी होईल. इन्व्हर्सली असेल तर उलट, एक वाढलं तर दुसरं कमी होईल, एक कमी झालं तर दुसरं वाढेल. कळालं? ओके. आता सगळ्यांनी हेडिंग टाकायची स्पीड कंट्रोल मेथड्स. हेडिंग टाका स्पीड कंट्रोल मेथड्स. क्वेश्चन घ्या. एक्सप्लेन व्हेरियस मेथड्स. हां, आता ना बेटा सांगायचं होऊन गेलं, प्रचंड स्टार करून ठेवा या क्वेश्चनला. प्रचंड स्टार करून ठेवा. MSBTच्या प्रेमात असणारा प्रश्न. ठीक आहे. MSBT अत्यंत प्रेमात आहे या प्रश्नाच्या. फक्त याला फिरून फारून विचारते. आता कसं, जसं एक्सप्लेन स्पीड कंट्रोल मेथड बाय स्टेटर व्होल्टेज कंट्रोल अँड फ्रिक्वेन्सी. मग फक्त ह्या दोन मेथड एक्सप्लेन करायच्या, बाकीच्या एक्सप्लेन करायची गरज नाही आहे. म्हणजे स्पीड कंट्रोलच, पण फक्त तो सांगतो कुठल्या मेथडनी? स्टेटर व्होल्टेज कंट्रोल आणि अजून एक कुठलं बेटा? फ्रिक्वेन्सी. मग त्या दोन मेथड एक्सप्लेन करायला सोडून द्यायचं.
मग एक्सप्लेन द स्पीड कंट्रोल मेथड बाय युझिंग द नंबर ऑफ पोल्स अँड रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल. मग या 2 मेथड एक्सप्लेन करायच्या. फक्त फ्युअल म्हणून प्रश्न येतो, आपण सगळं एकाच प्रश्नामध्ये घेतोय बेटा. सगळ्याच्या सगळं आपण एकाच प्रश्नामध्ये घेऊन घेतोय. लक्षात येत आहे? ओके. हेडिंग टाकली बेटा स्पीड कंट्रोल मेथड. हेडिंग टाका स्पीड कंट्रोल मेथड. क्वेश्चन घ्या. एक्सप्लेन व्हेरियस मेथड. एक्सप्लेन व्हेरियस मेथड ऑफ स्पीड कंट्रोल. एक्सप्लेन व्हेरियस मेथड ऑफ स्पीड कंट्रोल. Explain various method of speed control of 3-phase induction motor. Of 3-phase induction motor. Explain various method of speed control of 3-phase induction motor. ओके. मी तुम्हाला याचं ॲप्लिकेशन सांगितलं बेटा, फॅन्स आणि ब्लोअर्स. याचं ॲप्लिकेशन स्क्विरल केज रोटरमध्ये यूज होतं. बाय चेंजिंग द नंबर ऑफ पोल्स. कुठे होतं बेटा? स्क्विरल केज रोटर. आणि इथे हे जे इलेक्ट्रिकली शॅफ्ट ड्रिव्हन मोटर जे असतात, इलेक्ट्रिकली शॅफ्ट ड्रिव्हन मोटर जे असतात त्याच्यामध्ये हा मेथड यूज होते किंवा ही मेथड यूज होते. कळालं बेटा? फाईन. ओके. ॲप्लिकेशन सांगून दिले. आता आन्सर मध्ये ना स्पीड कंट्रोल मेथड कॅन बी डिवाइडेड ॲज गिवन बिलो. स्पीड कंट्रोल मेथड कॅन बी डिवाइडेड ॲज गिवन बिलो. आता एक काम करायचं आहे, हा अख्खाच्या अख्खा चार्ट काढायचा आहे. व्हिडिओ पॉज करून अख्खाच्या अख्खा चार्ट काढून घ्यायचा आहे. खालचं लिहायचं नाहीये. लिहायचं असेल तर रफमध्ये लिहून घ्या. एक्झाममध्ये हे लिहायची गरज नाहीये बेटा. लिहायचं असेल समजण्यासाठी तर रफमध्ये लिहा, तिथेच खाली लिहून घ्या. पण एक्झाममध्ये लिहू नका. ओके बेटा. चलो सगळ्याच्या सगळा चार्ट काढायचा आहे. चार्ट काढायचा आहे. ओके. चार्ट काढून झाला असेल तर आता फर्स्ट म्हणजे याला ए पार्ट देतो. ए पार्ट घ्या. ए स्पीड कंट्रोल मेथड ऑन द स्टेटर साइड. स्पीड कंट्रोल मेथड ऑन द स्टेटर साइड. चार्ट काढून झाल्याच्या नंतर पुन्हा ए लिहायचा बेटा. स्पीड कंट्रोल मेथड ऑन द स्टेटर साइड. आणि इथं बी लिहून टाका वाटलं असतं बी. ठीक आहे. इथं ए आणि इकडे काय बेटा बी. स्पीड कंट्रोल मेथड ऑन द स्टेटर साइड, इकडे स्पीड कंट्रोल मेथड ऑन द रोटर साइड. आता खाली लिहा. ए पार्ट लिहिलाय. खाली लिहा. स्पीड कंट्रोल ऑन द स्टेटर साइड कॅन बी डिवाइडेड into 3 parts. स्पीड कंट्रोल मेथड ऑन द स्टेटर साइड. Speed control method on the stator side can be divided into the 3 parts. Speed control methods on the stator side can be divided into the 3 parts. First, by changing the supply voltage. First, by changing the supply voltage or stator voltage. First, by changing the supply voltage or stator voltage. Second, by changing the number of poles. By changing the number of poles. Third, by changing the frequency. Third घ्यायचं आहे by changing the frequency. थर्ड लिहायचं आहे by changing the frequency. झालं बेटा? ओके. आता फर्स्ट टाका by changing the supply voltage or stator voltage. टाका. फर्स्ट टाका by changing the supply voltage or stator voltage. By changing the supply voltage or stator voltage. त्याला कधी कधी अप्लाइड व्होल्टेज पण म्हटलं जातं बेटा. सप्लाइड व्होल्टेजला कधी कधी अजून एक काय नाव आहे अप्लाइड व्होल्टेज पण येतं. ठीक आहे. चलो पहिला काय त्याच्यातला पॉईंट फर्स्ट घेतलं बेटा. आता त्याच्याबद्दल एक्सप्लेनेशन. बाय चेंजिंग द अप्लाइड व्होल्टेज और सप्लाय व्होल्टेज. फर्स्ट पॉईंट घ्या. स्पीड कॅन बी कंट्रोल्ड बाय चेंजिंग द व्होल्टेज. स्पीड कॅन बी कंट्रोल्ड बाय चेंजिंग द व्होल्टेज. Speed can be controlled by changing the voltage. Speed can be controlled by changing the voltage. Comma there. If the voltage is less, the speed is less. If the voltage is less, the speed is less. If the voltage is less, the speed is less. If the voltage is less, the speed is less. And if the voltage is more, the speed is more. And if the voltage is more, speed is more. And if the voltage is more, the speed is more. As here let's say beta ns is directly proportional to the v. As ns is directly proportional to the v. And ns is directly proportional to the v. What's the point? But the large change in the voltage. But the large change in the voltage. But the large change in the voltage
is required to change the speed of the motor slightly, but the large voltage is required to change the speed of the motor slightly. But the large voltage is required to change the speed of the motor slightly. काय म्हणते बेटा की नाही का इथे नाही का मला खूप जास्त व्होल्टेज लागेल, पण कशाला बेटा थोडासा स्पीड चेंज करायला खूप जास्त व्होल्टेज लागेल. लक्षात येत आहे? म्हणजे थोडासा जर मला स्पीड चेंज करायचा असेल तर व्होल्टेज कसं लागेल बेटा खूप जास्त लागेल. आणि आता थर्ड पॉईंट ॲप्लिकेशन कुठे यूज करतात बेटा याला फॅन्स ब्लोअर्स एक्सेट्रा. लिहून घ्या. दिस स्पीड कंट्रोल मेथड is used for fans, blowers, etc. Okay. आता second method कुठली बेटा by changing the number of poles. by changing the number of poles. ठीक आहे. आता लिखापडी कशी लिहायची त्याची? सगळ्यात पहिले as ns is equal to 120 upon p. From the above equation we can say that ns is inversely proportional to the p. Therefore, if the number of poles increases, the synchronous speed decreases, and if the number of poles decreases, the synchronous speed increases. Right? Okay. Heading taka by changing the number of poles. Second, by changing the number of poles. खालच्या मध्ये the equation of the synchronous speed can be given by ns is equal to 120 upon p. ns is equal to 120 upon p. ठीक है. खालच्या मध्ये लिहा by the above equation we can say that ns is inversely proportional to the p. That is synchronous speed is inversely proportional to the number of poles. पुढचा पॉइंट घ्या. If the number of poles increases, the speed decreases. If the number of poles increases, the speed decreases. If the number of poles increases, the speed decreases. And if the number of poles decreases, the speed increases. And if the number of poles decreases, the speed increases. And if the number of poles decreases, the speed increases. पुढचा पॉइंट. This method is used for squirrel cage rotor. आता थर्ड पुढचा कुठला बेटा बाय चेंजिंग द फ्रिक्वेन्सी. पुन्हा लिखापडी कशी? द सिंक्रोनस स्पीड कॅन बी गिवन बाय ns is equal to 120 upon p. By seeing the above equation, synchronous speed is directly proportional to the frequency. Hence, if the frequency increases, synchronous speed increases. If the frequency decreases, synchronous speed decreases. लिखापडी कळाली? ओके. हेडिंग टाका आता बाय चेंजिंग द फ्रिक्वेन्सी. त्याच्यामध्ये लिहा खाली द एक्सप्रेशन फॉर सिंक्रोनस स्पीड ns कॅन बी गिवन बाय ns is equal to 120f upon p. ns is equal to 120f upon p. By the above equation we can say that ns is directly proportional to the f. By seeing the above equation we can say that ns is directly proportional to the f. That is synchronous speed is directly proportional to the frequency. खालच्या मध्ये hence if the frequency increases the speed increases. And if the frequency decreases, the speed decreases. And if the frequency decreases, the speed decreases. पुढचा पॉइंट. ही मेथड कुठे वापरतात बेटा? इलेक्ट्रिकली ड्रिवन शाफ्ट मोटर. लिहून घ्या. दिस मेथड इज यूज्ड फॉर इलेक्ट्रिकली ड्रिवन शाफ्ट मोटर. पुढचा पॉइंट. It requires extra arrangement for frequency changer.
फ्रिक्वेन्सी चेंजर. ओके, आता बी पार्ट टाका हेडिंग. बी पार्ट कुठला बेटा स्पीड कंट्रोल मेथड ऑन द रोटर साइड. टाका हेडिंग स्पीड कंट्रोल मेथड ऑन द रोटर साइड. स्पीड कंट्रोल मेथड ऑन द रोटर साइड. बी पार्ट लिहायचा आहे, खाली लिहायचं आहे स्पीड कंट्रोल ऑन द speed control method on the rotor side consists of three types. Speed control method on the rotor side consists of three types. Speed control method on the rotor side consists of three types. First, rotor rheostatic control. Rotor rheostatic control. Second, cascade control. Second, cascade control. Third, EMF injection method. Third, EMF injection method. थर्ड EMF इंजेक्शन मेथड. त्याच्यापैकी आता खाली फर्स्ट लिहायचं आहे. हे फर्स्ट कुठलं बेटा रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल. रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल हे दोघं आपल्याला नाही आहेत बेटा. कुठलं कॅस्केड कंट्रोल आणि EMF इंजेक्शन मेथड नाही आहे. ठीक आहे, ओके दॅट्स ऑल बेटा. उद्या माझा कुठला कन्सेप्ट बेटा रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल चालवून जाईल. उद्या कुठला कन्सेप्ट रोटर रिओस्टॅटिक कंट्रोल. ओके बेटा, दॅट्स ऑल. थँक्यू.